दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या. आमच्या गावात दिवाळीच्या दिवसात एक वेगळाच उत्साह उसळलेला असतो. अंगणात रांगोळ्या, घराघरात दिव्यांची रोषणाई, इकडे तिकडे लोकांची लगबग आणि त्यावर्षी तर एक वेगळाच आनंद. आमच्या आत्या त्यांच्या मुलांसह आमच्या घरी आल्या होत्या. आत्याची मुलं म्हणजे वैभव, विठ्ठल, करण आणि शिवा, सगळे एकाच वयाचे. आमच्यात भांडण, हसू, धिंगाणा आणि गप्पा यांचं साम्राज्य असायचं. वैभव हा थोडा खादाड टाईपचा, विशेष करून त्याला मटण पाहिलं की डोळ्यात चमक यायची. पण आमच्या घरी सगळेच माळकरी, मटणाच्या नावाने सुद्धा तोंड वाकडं करणारे. पण आम्ही मुलं मात्र आमचं विश्वास वेगळं. आम्ही सगळे गपचूप खायचो, पण अजून कोणालाही माहीत नव्हतं. गोराढोरांच्या मागच्या वाटेवरून, कधी पाटाच्या कडेला बसून, तर कधी पावसात भिजत आम्ही गुपचूप मटणाच्या हॉटेलवर हजेरी लावत असो. त्या दिवशी दुपारच्या उन्हात आम्ही सगळे गप्पा मारत बसलो होतो. तेवढ्यातच वैभव म्हणाला, खूप दिवसांनी एकत्र आलोय, चला काहीतरी पार्टी करूयात मस्त. त्यावर विठू लगेच म्हणाला, मग काय, मटणाची पार्टी करूयात. असंही दिवाळी आहे, पार्टीला एकच नंबर कारण. हे ऐकून माझंही मन झालं, पण घरच्यांना सांगितलं असतं तर अवश्यपणे दम खाल्लाच असता. मग आम्ही विचार केला, रात्री शेतात जाऊ आणि तिथेच मस्त बनवून खाऊ. ते म्हणल्या क्षणी माझ्या चुलत भावाला देखील भन्नाट कल्पना आली. अरे शेतातच जागलीसाठी जाऊ आणि मस्त तिथेच खाऊ आणि तिथेच झोपू. बस, प्लॅन पक्का झाला. घरच्यांना सांगायचं आम्ही सगळे मिळून आज रात्री शेतात झोपायला जातोय. संध्याकाळ झाली की आमच्या घरात एकदम हालचाल वाढली. आईने टोपल्यात भाकरी बांधल्या, काकूने चटणी, लोणचं, ताक आणि आमटीचा डबा दिला. मी मटणासाठी लागणारे मसाले, काळा मसाला, आले, लसूण, मिरच्या, मीठ सगळं काही गुपचूप एका डब्यात भरून घेतलं. वैभव आणि माझ्या चुलत भावाने गावातून ताजं मटण आणून ठेवलं होतं. आम्ही सर्व जायला तयार झालो. आम्ही घरी सांगितलं होतं की आम्ही शेतातच जाऊन जेवू आणि रात्रभर तिथेच झोपू. घरच्यांनीही त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. आता रात्रीचे 8 वाजत आले होते. दिवाळीची रांगोळी अजूनही चमकत होती, पण गावातल्या बहुतेक घरांमधून दिवे विजायला सुरुवात झालेली. गावात रात्रीचा एक वेगळाच सुगंध असतो, ओल्या मातीचा, धानाच्या जिन्नसाचा आणि कुठेतरी दूरवर जळत असलेल्या काड्यांच्या धुराचा. गावच्या रस्त्यावर दिवाळीच्या चकचकीत दिव्यांनी अधूनमधून उजेड पडत होता. आम्ही सर्व मुलं हातात टॉर्च घेऊन घराबाहेर पडलो. आमच्या मागोमाग आजोबांनी दारातून हाक मारली, अरे पोरं हो, सरळ पाटाजवळच्या चबुतऱ्यावर झोपा, लांब कुठं जाऊ नका. आम्हीही होकार देत निघालो, पण मनात मात्र एक वेगळीच तयारी होती. आमचं शेत तसं गावापासून लांबच होतं. गाव सोडताच काळोख जड झाला. आमच्या टॉर्चचा प्रकाश जमिनीवर लहानशा पट्ट्यासारखा पडत होता. आजूबाजूला रातकिड्यांचा किरकिरसा आवाज, कधीतरी दूरवरून एखादा कुत्रा ओरडण्यासारखा आवाज यायचा. वाजले तर 8च होते, पण असं वाटत होतं की जणू काही रात्रीचे 12 वाजून गेलेत. कधी कधी पायवाटेत काहीतरी हल्ल्यासारखा आवाज यायचा, कदाचित साप किंवा मुंगूस वगैरे. दिवसाचं तर काही नाही, पण रात्रीचं मात्र ते सगळंच दुप्पट भयानक वाटतं. विठू अचानक थांबला आणि आम्हाला म्हणाला, अय, आज रात्र लय झाली, मला तर जाम भीती वाटते यार. सर्वजण त्याची मजा घेऊ लागली. काय रे, एवढा मोठा झालास तरी भूतांना घाबरतो का काय? मी मात्र मनातून मान्य केलं, आजच्या रात्रीचं वातावरण नक्कीच काहीतरी वेगळंच आहे. मटणाची पिशवी मी घट्ट धरली. मटण सोबत असल्यानं मला थोडी थोडी भीती वाटतच होती. पुढे 100-200 पावले गेलो आणि आम्ही गावापासून पूर्णपणे अलग झालो. आता फक्त सर्वत्र पसरलेला गार वारा, झाडांची सळसळ आणि आमच्या पावलांचे आवाज. काही वेळानं आमच्या शेताची मोठी शेंद्री माती दिसू लागली. शेताच्या कडेला असलेला पिंपळ अंधारात एखाद्या राक्षसासारखा दिसत होता. जाडखोड
वाऱ्यात हळूवार हलणाऱ्या फांद्या आणि त्यावर बसलेली काही पक्ष्यांची सावली. अंधारात सावल्यांचा खेळ असतो, कधी दिसतात तर कधी नाही. शिवा माझ्या बाजूने हळूच बोलला, अरे रात्री पिंपळाखाली जायचं नसतं म्हणतात ना, इथेच काय यायचं ठरवलं आपण, तेही मटण करायला. मी त्याच्या खांद्यावर थाप दिली. अरे लयच भित्रा आहेसला का तू, दिवसा आपण इथेच तर क्रिकेट खेळतो, रात्री काय होतंय. पण माझ्याही अंगावर त्याचं म्हणणं ऐकून शहारा आला. कारण आम्ही शेतात पाऊल ठेवलं तेव्हा हवा अचानक थंडगार झाल्याचं मला जाणवलं होतं. शेतात पोहोचलो तेव्हा वातावरण नेहमीसारखंच वाटत होतं, पण त्या काळोखात काहीतरी वेगळंच धडधडत होतं. जणू रात्रीनं श्वास आवरून ठेवला होता आणि आम्ही मुलंच त्याच्या मधोमध चालत होतो. शिवाचं म्हणणं ऐकून आम्ही पिंपळाखाली मटण करायचा प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही सर्व गोठ्याच्या जवळ आलो. आमचा गोठा शेताच्या अगदी मधोमध, तिथं जागलीसाठी बाजा वगैरे टाकलेल्या होत्या. मी छोट्या दगडांनी एक चूल बांधली, चकचकीत खड्डे निवडून गोलात मांडली. त्या तुराट्याच्या काड्या, वाळलेलं गवत आणि लहान लाकडाचे तुकडे खुपसले. बाकीच्यांनी बाजूला बाज टाकली, बाज म्हणजेच खाट. ते सर्व बाजेवर बसले. शिवा तर नुसता वाऱ्याकडे तोंड करून अंग मोकळं करत होता. वैभव मात्र अधूनमधून मटणाच्या पिशवीकडे पाहत मनोमनच हसत होता. त्याच्या डोळ्यात मटणाचं प्रेम चमकत होतं. आम्हा सगळ्यांना माहीत होतं की मटण म्हणजे वैभवचा जीव की प्राण. मी पिशवीतून काळी थैली काढली. त्या प्लॅस्टिक पिशवीतलं मटण एकदम ताजं, लालसर चमकत होतं. मी मटण एका भांड्यात काढलं आणि गोठ्याच्या बाजूला असलेल्या विहिरीजवळ जाऊन ते मटण धुवू लागलो. पाणी वाहताना थडथड असा आवाज येत होता आणि त्या अंधारात पाण्याचा आवाजही जास्तच भेसूर वाटत होता. मटण धुताना माझ्या कानात फक्त 3च गोष्टी ऐकू येत होत्या: पाण्याचा आवाज, सोबत असलेल्या वाऱ्याची सळसळ आणि थोड्या अंतरावर हसत गप्पा मारत बसलेली माझी टोळी. बाजेवर बसलेली मंडळी इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागली. कोणत्या घरात किती फराळ झालं, दिवाळीत कोणते फटाके फोडले आणि अर्थातच काही भीतीदायक गोष्टी. शिवा नेहमीप्रमाणे, ए तुला माहित आहे का, गावाच्या पाठीमागच्या आडवाटेवर काल रात्री कोणाला तरी कोणीतरी दिसलं म्हणे, असं म्हणत गोष्ट सुरू केली. पण त्याची गोष्ट अर्ध्यातच थांबली. माझं मटण धुवून झालं. मी हात झटकून वाळवले आणि जवळच्याच बैलांना थोडी वैरण फेकली. बैलांनी मला पाहिलं आणि हळूच अवघडलेल्या स्वरात आवाज काढला. तो आवाज नेहमीसारखा नव्हता, काहीतरी ताणलेला, जड आणि ओढलेला. मी एक क्षण थांबलो. बैलांच्या डोळ्यात एक अजीबसा परावर्तन दिसला. जणू ते माझ्याकडे न बघता अंधारातच काहीतरी पाहत होते. मी त्यांच्या पाठीवर हात फिरवला आणि जवळून बाजूला झालो. बैलांनी माझ्याकडे पुन्हा बघितलं, एकदम निश्चिलपणे, डोळे न हलवता. तो कटाक्ष माझ्या अंगावर काटा आणणारा होता. मी पुन्हा चुलीपाशी आलो आणि तुराट्याच्या काड्यांना ठिणग्या दाखवल्या. हवा हलकी वाहत होती. धूर वर जाऊन काळोखात विरत होता. मटण पातेल्यात टाकलेलं. कढईतून तेलाचा सडसड असा आवाज झाला. पातेल्यातून हळदी मिठाचा आणि मटणाचा तो वास सर्वत्र दरवळू लागला. तो सुगंध शेतभर पसरला. जणू काळोखात हरवलेली भूकही परत जागी झाली. वैभव उठून पुढे आला आणि म्हणाला, चल मीच फोडणी घालतो, माझ्या हातची भाजी एकदम मस्त होती. तो हातानेच लसूण मिरची कुटत होता आणि कधी कधी माझ्याकडे बघून हसत होता. मटणाची तुकडी हलक्या शिजण्याच्या आवाजात चुलीवर उलटीपालटी होत होती. तवंगलेल्या मसाल्याचा सुवास इतका झणझणीत होता की आमच्या तोंडाला पाणीच सुटलं. आमच्या गप्पा रुळतच चालल्या होत्या. वैभव सतत म्हणत होता, लवकर शिजू दे बाबा, पोटात कावळे ओरडताय. शिवा मात्र कधी कधी मागे वळून बघत होता. ए कुणाला पावलांचा आवाज येतोय का, तो वारंवार विचारत होता. आम्ही त्याला दटावत होतो, शांत बस रे, भीतीचा भात वेगळा करतोयस. पण खरं सांगू, मलाही अधूनमधून असंच काहीतरी जाणवत होतं. तसा मला आवाज येत नव्हता, पण हवा मात्र जड वाटत होती.
जणू कुठेतरी ताणलेली शांतता आहे. आणि त्या शांततेत आमच्या गप्पा आणि आमचं हसणं जाम विस्कटल्यासारखं वाटत होतं. हळूहळू भाजी शिजत गेली. चुलीचा जागोजाग उजेड पडत होता. बाकी संपूर्ण शेत म्हणजे काळा पडदा. त्यात फक्त फांद्यांच्या सावल्या हालायच्या. त्या सावल्या कधी कधी उंच, कधी पसरलेल्या, तर कधी मान वाकलेल्या अशा काहीशा दिसत होत्या. एकदा तर मला स्पष्ट भासलं, जणू पिंपळाखाली कुणीतरी उभा आहे, लांब पण निश्चल. मी डोळे चोळले आणि पुन्हा तिकडे पाहिलं. आता मात्र तिथे काहीच नव्हतं. मी मात्र शांत राहिलो, कारण मी जर यांना काही सांगितलं तर शिवा आणि विठू जास्तच घाबरतील. म्हणून या विषयावर मी काहीच बोललो नाही. अखेर भाजी तयार झाली. घमघमाट वाढला. पातेल्याचं झाकण उचललं. गरमागरम वाफ वर गेली आणि आमच्या चौघांच्या चेहऱ्यावर धडकली. वैभव तर एकदम म्हणाला, बस आता जास्त नाही थांबणार, भूक खायला निघाली. भाकरी काढल्या आणि हात धुवायला विहिरीपाशी गेलो. हात वगैरे धुतले आणि पुन्हा लगोलग येऊन चुलीपाशी बसलो. चुलीचा उजेड आता हळूवार मंद झाला होता. माझ्या चुलत भावाने पातेलं खाली घेतलं आणि त्याला पातेलं एकदम हलकं वाटलं. तो म्हणाला, अरे पातेलं एवढं हलकं कसं? वैभवनं थरथरत्या हातानं झाकण उचललं आणि आमच्या पोटापासून ते डोक्यापर्यंत एका क्षणी रक्त गोठलं. पातेल्यात काहीही नव्हतं, ना रस्सा ना मटणाचा एकही तुकडा. फक्त रिकामं, गरम आणि कोरडं पातेलं. जणू काही कोणीतरी मटणाचं पातेलं स्वच्छ धुवून पुन्हा चुलीवर ठेवलं असावं. शिवा थरथरतच म्हणाला, अरे हे काय झालं? आपण तर इथेच बसलो होतो. मग मग हे गायब कसं झालं? विठूच्या डोळ्यात पाणी दाटलं. आयला, कुठे पडलं का काय? का कोणी नेलं? पण आपण तर इथेच होतो, मग नेणार कोण? आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. आमच्या चेहऱ्यावर गोंधळ, भीती आणि अस्वस्थता सगळं काही मिसळलं होतं. पण प्रश्न होता, मटण नेमकं कुठे गेलं? कुठं, कशानं आणि कसं नेलं? आम्ही सगळे पातेल्याकडे थिजवून पाहतच होतो. आणि तेवढ्यातच आमच्या मागून एकदम मंद, खोल, वृद्ध माणसाचा खोकलण्याचा आवाज आला. आम्ही सगळी एकाच वेळी मागे वळालो. विहिरीजवळ अगदी चुलीच्या उजेडापासून 4 पावलं दूर एक आकृती बसलेली दिसली. अतिशय शांत, अतिशय स्थिर, जणू काही आधीपासूनच तिथेच बसलेली. मी डोळे किलकिले करून पाहिलं. तो एक म्हातारा इसम होता. त्याचं तोंड चुलीच्या उजेडापासून दूर, पाठीचा भाग आमच्याकडे, त्याचे खांदे एकदम अशक्त, मान खाली झुकलेली आणि कपडे चिखलाने भरलेली. बापरे, हा कोण आहे? त्या म्हाताऱ्याची नुसती जाणीवच अंगावर काटा आणणारी होती. मी घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 10 वाजून गेले होते. शेतात कोणी येण्याचा तर हा वेळ नव्हता. आम्हा सगळ्यांना ते स्पष्ट माहीत होतं. वैभवने कुजबुजतच विचारलं, अरे आपल्याला दिसतंय ते खरंच आहे ना? मी तोंडाला कोरड पडलेल्या आवाजात म्हणालो, चल जवळ जाऊन बघूया, कोण बसलं इतक्या रात्रीचं. आम्ही हळूहळू त्याच्याकडे चालायला लागलो. प्रत्येक पाऊल जड, भीतीने भरलेलं. हवा आणखीनच थंड झाली. गवताची सळसळ वाढली. आमच्या चुलीचा धूर अचानक वाऱ्याने विखुरला. जणू काहीतरी येणार होतं. अजून 2 पावले टाकली आणि मी अर्ध्या श्वासात पुटपुटलो, कोण आहे? कोण आहे तिथं? तो माणूस एकदम हळूहळू वळू लागला. मान आधी, नंतर खांदे आणि मग चेहरा. आम्ही सगळे दचकून मागे झालो. तो दुसरा कोणी नसून आमच्या गावातला किसनाजा होता. किसनाजा एकटाच राहायचा, पण एकदम मौन स्वभावाचा. वैभवने सुटकेचा श्वास टाकला. अरे किसनाजा, तुम्ही वय? आम्ही घाबरलो ना राव. विठू हसतच म्हणाला, अहो आजा, इकडे काय करता एवढ्या रात्रीचं? किसनाजा शांत बसून आमच्याकडेच बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते, फक्त डोळे फार खोल, फार पोकळ, जणू आमच्याकडे पाहत होते, पण आम्हाला दिसत नव्हतं. शिवा त्यांच्या समोर खाली बसला. आजा, काही झालं का? वाट चुकलात का काय? किसन आजा एकदम हलक्या,
अडखळलेल्या आवाजात म्हणाला, अरे नाही, मी आहे इथंच. त्याचा आवाज माणसासारखा वाटत नव्हता. खूप खोल, खूप ओढलेला, जणू काही थडग्यातून येतोय. माझ्या अंगावर घाम फुटला, हातपाय थरथरू लागले. मला तेव्हा जाणवलं, काहीतरी चुकतंय, भयंकर चुकतंय. थोड्या वेळानं मी हळूच त्याला म्हणालो, आजा जाऊ दे, आम्ही निघतो आता, घरचे वाट बघत असतील. बाकी मुलांनीही मान डोलावली. आम्ही सर्वांनी उलट दिशेने चालायला सुरुवात केली. वैभव मला म्हणाला, अरे ती मटणाचं भांडेबिंडे तर नेऊन ठेव, सकाळी कोणी आलं तर ओरडतील ना. पण मी मात्र निशब्द तसाच चालत राहिलो. थोडं पुढे जाऊन मी तिरक्या नजरेनं मागे वळून पाहायचा प्रयत्न केला. किसन आजा अजूनही तसाच बसलेला, 1 इंचही हलत नव्हता. आम्ही सगळे शांत होतो, कुणी एक शब्दही बोलत नव्हतं. पण माझ्या अंगावरील घाम अजिबात थांबायचं नावच घेत नव्हता. माझे हातपाय थरथरू लागले. शिवा म्हणाला, काय रे गणा, तुला काय झालं, एवढा घामाघूम का झालास? माझ्या घशाला कोरड पडलेली. मी एकदम दबक्या आणि हळू आवाजात म्हणालो, अरे किसनाजा आपल्याला भेटला, पाहिलास ना? वैभव हसूनच म्हणाला, हो रे पाहिला ना, त्यात काय. मी थांबलो, श्वास रोखला आणि शब्द गिळत म्हणालो, अरे किसनाजा महिना झाले मेलाय. सर्वत्र स्मशान शांतता पसरली. 4ही जण थांबले, एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. विठू मागे वळून पाहूही शकला नाही. शिवाने तर थेट माझा हात पकडला. हवा एकदम थंडगार झाली. रात्रीचा आवाज गायब झाला. जणू काही माझ्या शब्दांचा प्रतिध्वनी अजूनही त्यांच्या कानात घुमत होता. आता मात्र सगळ्यांच्या अंगावर काटे उभे राहिले. आम्ही सर्व गावाच्या दिशेने सुसाट सुटलो. गावाच्या वेशीपाशी येताच आमची पावलं आपोआपच धीमी झाली. घरं जवळ आली तरी मागून लागलेली ती भीती अजिबात सुटत नव्हती. आम्ही बराच वेळ धावल्याने आम्हाला धाप लागली होती. आमचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तेवढ्यात वैभव म्हणाला, अरे किसनाजा महिना झाली मेलाय, मग आपल्याला कसं दिसला तिथं? आमच्या सगळ्यांचे चेहरे चिंधड्या उडवल्यासारखे फाटले होते. पाय थरथरत होते. त्या काळोखात फक्त आमच्या घाईघाईच्या श्वासाचा आणि चपला आपटण्याचा आवाज होता. आणि तेवढ्यातच माझं लक्ष वेशीवरच्या वडाच्या झाडाखाली गेलं आणि तिथं चंदेरी प्रकाशात तोच म्हातारा बसलेला दिसला. तो त्याचे पाय उरापाशी घेऊन बसलेला. त्याच्या हातात एक बिडी होती. बिडीच्या लुकलुकणाऱ्या अंगाऱ्याने त्याचा चेहरा अर्धा उजळत होता आणि उजळलेली बाजू एकदम जळाल्यासारखी सुरकुत्यांनी भरलेली आणि रक्ताळलेली वाटत होती. आम्ही सगळ्यांनी एकदम नजर चुकवली. मी सगळ्यांना म्हणालो, अरे चला घराच्या दिशेने चला, त्याच्याकडे बघूच नका. पण आम्ही त्याला टाळण्याआधीच तो एकदम किळसवाण्या आवाजात म्हणाला, अरे काय रे गाबडा, तुला काही पायाबिया पडायची रीत आहे का नाही? मोठ्या माणसाला एवढं टाळून जाता का? आमच्या सर्वांची अंग भरकन थंड पडली. तो आवाज, तो सूर, तो एकदम थंडगार खोकला. वैभव म्हणाला, अरे मागे वळू नका, पळा. आणि असं म्हणत आम्ही बाण हरपून तिथून धावत सुटलो. गावातली वेस ओलांडली. पाण्याच्या टाकीपाशी मंदिराच्या समोरून धोराड्याच्या पायरीवरून आम्ही थेट आमच्या घराच्या बाजूला येईपर्यंत कोणीही मागे वळून पाहिलं नाही. मागे फक्त वाऱ्याच्या झुळकात मिसळलेला तो खोकला, कधी जवळ तर कधी दूर. आम्ही थेट घरापाशी आलो. घरात पोहोचताच आम्ही धाडकन दार लावून घेतलं. आमचं हृदय एवढ्या जोरात धडधडत होतं की जणू काही बाहेरच येतंय. पण आम्ही मात्र एकमेकांशी काहीही बोललो नाही. आम्ही थेट आमच्या खोलीत गेलो आणि अंगावर घेऊन पडलो. थोड्या वेळानं वैभव हळूच कुजबुजला, गण्या, तो खरंच किसनाजा होता का रे? मी मात्र काहीही बोललो नाही. पण माझा श्वास ऐकून त्यांना बहुतेक उत्तर कळालं असावं. त्यानंतर मात्र कोणीही काहीच बोललं नाही. रात्रभर आम्हाला कोणालाही झोप लागली नाही. पण आम्ही पुन्हा
गोधडीतून उठायचं धाडस केलं नाही. सकाळ होताच आम्ही थेट मंदिरात गेलो आणि देवाचे आभार मानले. देवाचा अंगारा घेतला आणि आमच्या कपाळावर लावला. घडलेला प्रकार आम्ही कोणालाही सांगितला नाही, कारण घरी जर सांगितलं की आम्ही तिथे काय करत होतो तर घरचे तर आमची सागळ काढत होते. या भीतीनं आम्ही तो प्रकार तसाच दाबला. पण त्यानंतर मात्र आम्ही पुन्हा कधीही मटण घेऊन रात्री शेतात जाण्याचं धाडस केलं नाही. तो प्रसंग अजूनही आठवला की आमच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.